मालपे राष्ट्रीय महामार्ग 66 बायपास रस्त्याचे काम कासव गतीत चालू आसा। बाबत दर्जाच्या कामाक लागून ह्या रस्त्याची राखणे वणत फाटले मे महिन्यात पडिल्ल्या पावसात कोसळिल्ली। सरकारानूय संबंधित कॉन्ट्रॅक्टराचेर अजून कारवाई करूंक ना आणि वर्स जावपाक पावले तरी ह्या रस्त्याचे काम संत गतीत चालू आसा म्हणून लोक कागाळी करपाक लागल्यात। राष्ट्रीय महामार्ग 66च्या दुरुस्ती खातीर येरादारी आदल्या राष्ट्रीय महामार्ग 17 वयल्यानूच चालू आसा। मात राष्ट्रीय महामार्ग 17चो रस्तो अरुंद आणि धोकादायक स्थितीत आसा। एके सायडीन चढाव आणि धुल्ल ह्या खातीर रस्त्या वयल्यान यो वच करपी प्रवाशांक जीव मुठीत धरून यो वच करचे पडटा। हाका लागून राष्ट्रीय महामार्ग 66चे काम केन्ना पुराय जातले हाचेर प्रवाशांचे लक्ष लागून रावला। आम्ही या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग 66 क्रमांक जो नव्याने बनवण्यात आला होता आणि यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची समस्या सुटणार होती। मात्र हे निकृष्ट दर्जाचं काम कंत्राटदाराने केल्यामुळे मागच्या मे आणि जूनमध्ये जो पाऊस पडला त्या पावसाने या ठिकाणी जी मोठी दरड होती आणि संरक्षण भिंत ती कोसळून मुख्य रस्त्यावर राष्ट्रीय महामार्गावर आल्याने आणि सगळी माती आणि आणि दगड आल्याने हा रस्ता गेले 4 महिने झाले आजपर्यंत बंद आहे। जो वाहतुकीसाठी जो जुना रस्ता आहे त्यावरून वाहतूक करताना खूप कोंडमारा वाहतुकीचा होत आहे आणि मोठी अवजड वाहने या ठिकाणी नेताना ती चढणी असल्या कारणाने तिथून चालकांना खूप त्रास सहन करावा लागतो। त्यामुळे या ठिकाणी जुन्या महामार्गावर वारंवार अपघात होताना आम्ही पाहतो आणि आज या ठिकाणी हे जरी रस्त्याचं काम सुरू असलं गेली अनेक महिने हे काम आता सुरू आहे मात्र ते मंद गतीने असल्याचं जाणवतं। हो रस्तो करत असताना दोषी वाटेन जो डोंगर आशिल्लो तो डोंगर सरळ रेषेत कापलो गेलो त्यामुळे पावसाळ्यात हो रस्तो ची दरड कोसळली। त्याच भशेन सायटीन संरक्षण भिंत उबारलेली आशिल्ली ती संरक्षण भिंत कोसळली। ताच्या पयलीं हो रस्तो वाहतुकीस खुलो जावच्या पयलीं हांगल्ली एक व्हडा प्रमाणात दरड कोसळली तरी सरकाराक लक्ष आयिल्लो ना। सार्वजनिक बांदकाम खाते राष्ट्रीय महामार्गाचे हमरस्तो जे अधिकारी आसा तांचो दुर्लक्ष जाल्ल्यान आणि MVR कंपनी ही सरकारच्या एका आवडतं कंत्राटदार आशिल्ल्यान त्या कंत्राटदाराचेरय आयज मेरेन कसल्याच प्रकारची कारवाई जावंक ना। ती राखणे वळत सायटीन काडपाचे काम सध्या सुरू आसा पूण हांगर खंयच्याच प्रकारचो अभियंतो ना। ते काम भविष्यात बऱ्या पद्धतीन करतले काय ना हाची एक आता शंका आसा। त्या खातीर सरकारान हाचेर लक्ष दिवचो आणि हो रस्तो बेगोबेग चालू करचो अशी ह्या माध्यमांतल्यान आमी मागणी करता। हांव निवृत्ती शिरोडकर, गोमंतक TV खातीर।